च्या नावाला आपण उंच करूया. आपल्या निराशेला आज परमेश्वराने भिडलेला आहे. आमचा परमेश्वर आज आमच्या निराशेला बोलतो, भिऊ नको. तो म्हणतो, माझ्या मुला माझ्या मुली हिम्मत धर, कारण मी तुझ्या बरोबर आहे. मला माहित नाही जर तुम्ही आज निराश या ठिकाणी आला असाल, पण इथून जाताना तुमच्या बरोबर परमेश्वर आहे. तुम्ही या ठिकाणी शांत आला असाल, पण एक आवाज घेऊन तुम्ही या ठिकाणी जात आहात. जगामधला जो आवाज आहे त्याच्यापेक्षाही शिलो मंडळीचा जो गजर आहे तो अधिक मोठा आहे. आमच्या स्तुतीचा आवाज बाकी इतर आवाजांपेक्षाही मोठा आहे. आज मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्या स्तुतीचा आवाज बाकी कुठल्याही आवाजापेक्षा मोठा असू द्या. लेट द साऊंड ऑफ युअर प्रेज बी ग्रेटर, बी लाउडर दॅन द साऊंड ऑफ युअर ग्रमलिंग, देन द साऊंड ऑफ युअर ग्रमलिंग. तुमच्या दुःखाचा, तुमच्या कणण्याच्या आवाजापेक्षा तुमच्या स्तुतीचा आवाज, तुमच्या स्तुतीचा गजर हा मोठा असू द्या. हालेलुया. बोलो येशू मसीह की, बोलो येशू मसीह की. गजर करा प्रभू येशू नामाचा. हे गजर करा प्रभू येशू नामाचा. विजयशाली प्रभू येशूची घोषणा तुम्ही करा. विजयशाली प्रभू येशूची घोषणा तुम्ही करा. जय घोषाने निरंतर त्याची स्तुती तुम्ही करा. जय घोषाने निरंतर त्याची स्तुती. Come on, Shiloh Church, say. गजर करा प्रभू येशू नामाचा. स्तुती तुम्ही करा. विजयशाली प्रभू येशूची घोषणा तुम्ही करा. जय घोषाने निरंतर त्याची स्तुती तुम्ही करा. जय घोषाने निरंतर त्याची स्तुती तुम्ही करा. हे गजर करा येशू नाम.